motion in a plane, motion, change in position of an object with time. म्हणजे वेळेनुसार जर वस्तूची जागा बदलत असेल तर त्याला म्हटलं तर ती वस्तू मोशन मध्ये आहे, गतीमध्ये आहे. देर आर थ्री टाइप्स ऑफ मोशन. मोशन इन वन डायमेन्शन कॉल्ड एज रेक्टिलिनियर मोशन और अ लिनियर मोशन. मोशन इन लाइन, मोशन व्हीलर ऑन अ रोड. मोशन इन टू डायमेन्शन इज अ सेकंड टाइप. It is also called as motion in a plane when ball is thrown in a air taking some angle with horizontal. म्हणजे एखाद्याने एखादा चेंडू हवेला काही अँगल करून फेकला, कोण करून फेकला, सरळ वर न फेकता तिरका फेकला, तर ते मोशन टू डायमेन्शन झालं. इन अ थ्री डायमेन्शन इन अ स्पेस इट इज मोशन ऑफ एरोप्लेन इन अ स्पेस इज अ थ्री डायमेन्शनल मोशन. Two terms, you may study these two terms in 8th or 9th standard. One is a displacement, second is a distance. Distance is also known as path length. Difference in position of object, time t1 and t2 is called as a displacement. T2 या दिनंतर पोजिशन जो काही फेला आहे काय राहिला आहे काय त्या फरकाला म्हटलं तर डिस्प्लेसमेंट. म्हणजे फायनल पोझिशन पोझिशन आहे मधलं जे ते थोडे डिस्प्ले. पाथ लेंथ च्युअल डिस्टन्स बाय द ऑब्जेक्ट ड्युरिंग इट्स मोशन. म्हणजे प्रत्यक्ष मोशनमध्ये त्याने किती अंतर कापून गेला आहे, किती आलून गेला आहे, त्या अंतराला म्हटलं जातं पाथ लेंथ डिस्टन्स. इच्युअल अँड फायनल पोझिशनमधलं साठी जे फॉर्म्युलेस जवळपास सारे. डिस्प्लेसमेंट इज क्वांटिटी, सो डिस्प्लेसमेंट डेल्टा एक्स बार इज इक्वल टू एक्स टू बार मायनस x1 बार. आणि डिस्टन्स ही स्केलर क्वांटिटी म्हणून इथं बार शब्द नाही आहे. डेल्टा एक्स इज इक्वल टू एक्स टू मायनस एक्स वन. युनिट दोघांचे सारखे आहे, युनिटर ही दोघांचे सारखे आहे. फरक काय हा पुढं आपण डायग्रॅमच्या सहाय्याने बघूया. व्हेन ऑब्जेक्ट मूव फ्रॉम ए टू बी डिस्टन्स इज अ 3. इन दिस केस डिस्प्लेसमेंट and then both are there's also move to and then b also the displacement and path is the same. You can change displacement and path in a diagram. Objects move from a to b then b to d, so it move from a to b then b to d. So initial position a, final position is d. This is called displacement. And this distance calculated by using a Pythagoras is a 5. But path length A to B is a, and B to 4 is a total length as 7. This is the main difference. Here also you observe the difference. Object move from A to B and then B to E. A to B is a 7 and B to E 3. So initial position is A, final position is a E. So this distance AE is your displacement. So that can be calculated 7 minus 4. But path length A to B total distance 7 plus B to E as a 3. So path length is a 6. Observe the difference between the displacement and distance or path length. You can see that using the number line also. So all the examples given you. Observe that example fully or study that carefully and see what is the difference between the displacement and path length. Here you can observe the displacement is a 3 but path length is a 7. Also in this example you can find that displacement is a negative, path length is a negative. So displacement may be positive, 0 or negative, path length or it is not in path 0. Velocity, average speed, displacement of object, time, that time gives you the speed. That average velocity is a displacement upon time into the number line. See the all the examples given to you. Observe them carefully. Find the difference between the displacement and distance.
We see the third example. Here displacement is a 3, but path length is a 7. In fourth, displacement is a minus 3, but path length is a 12. So displacement may be positive, negative, or 0, but path length is always a positive, or distance is always positive. Average velocity. Displacement upon total time interval is called as average velocity. Displacement vector quantity. So velocity, average velocity is also vector quantity. SI unit, meter per second. Dimension known to you, that is L1, M0, T minus 1. Average speed, total path length divided by time interval. टोटल पाथ कवर करण्यासाठी किती कालावधी लागला त्याचे भागाकारला म्हटलं जातं ॲव्हरेज स्पीड. इट इज अ स्केलर क्वांटिटी. सो व्हेलॉसिटी वेक्टर क्वांटिटी, स्पीड इज अ स्केलर क्वांटिटी, बट युनिट ऑफ बोथ इज अ सेम, डायमेन्शन्स ऑल्सो सेम. ॲव्हरेज व्हेलॉसिटी मे बी लेस दॅन ऑर इक्वल टू ॲव्हरेज स्पीड. व्हाय? सी द एक्झाम्पल नंबर 3. Here your displacement is less, but path length is more. Time interval for both the case is same. Just we have seen the example of one boy traveling from A to B and then midway between the A to B. Similar. So average velocity here is less, but average speed is more. So every time average speed and average velocity both are not equal. So the example here, we see the example that a boy walk from A to B in 9 minutes, then turn back, return to the point C, which is a midway between A to B, in 6 minutes. If AB is 1 kilometer, find the average speed and velocity of a boy in moving A to C. पहिल्यांदा एपासून बीपर्यंत गेला, हे अंतर 1 किलोमीटर होतं. नंतर बीपासून माघारी फिरला, सीपर्यंत आला, अर्धा किलोमीटर माघारी आला. आता इनिशियली पोझिशन झाली, फायनली पोझिशन झाली, मग डिस्प्लेसमेंट काय येईल? ए टू सी एवढीच येईल. इनिशियल पोझिशन, फायनल पोझिशन मधलं अंतर 1 किलोमीटरमधून हे अर्धा गेल्यावर खाली आलं, 0.5 ही डिस्प्लेसमेंट. पण पाथ लेंथ मात्र एपासून बी, बीपासून सी, 1 अधिक अर्धा म्हणजे 1.5 किलोमीटर. टाइम मात्र दोन्हीसाठी पूर्ण घ्यायचा. इथं जशी वजाबाकी केली आपण डिस्टन्सची, तशी इथं टाईमची वजाबाकी करायची नाही. टाइम 9 मिनिट प्लस 6, दॅट इज 15 मिनिट. टोटल टाईम दोन्ही केसमध्ये घ्यायचा, डिस्प्लेसमेंट म्हणजे ॲव्हरेज वेलॉसिटी काढताना आणि ॲव्हरेज स्पीड काढताना. ग्राफिकल मेथड, ग्राफिकल स्टडी ऑफ मोशन. So we see how the graphically we represent the position and time. Position is denoted by letter X and time T. Here time changes, but position does not change. Position remain constant. So position remain constant, so displacement is 0. म्हणजे वस्तू आहे ती जागेवर आहे, हालचाल होत नाही आहे. ऑब्जेक्ट इज ॲट रेस्ट, स्थिर राहिला. मग या केसमध्ये स्लोप म्हणजेच वेलॉसिटी म्हणजेच dx बाय dt म्हणजे डिस्टन्स अपॉन टाईम हा काय असतो? 0. कारण dx तुमचा 0 आहे, टाईम बदलतो आहे, पण dx आहे तसाच आहे, वस्तू बदलत, जागा बदलत नाही. जसजसा टाईम वाढतो आहे तसतसं तुमचं डिस्टन्स पण काय होतं आहे, ते इन्क्रीज होत जातं आहे, वाढत जातं आहे. ऑब्जेक्ट मूव्ज विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी, सरळ वाढत जातं. टाईम इन्क्रीजेस, डिस्प्लेसमेंट इन्क्रीजेस. v dx बाय dt is a positive, velocity along positive x-axis. इथं उलट आहे बघा, जसजसा टाईम वाढत चालला आहे तसं जेव्हा डिस्प्लेसमेंट तुमची काय होत झाली, कमी कमी होतं, म्हणजे डिक्रीज होतं. टाईम इन्क्रीजेस, डिस्प्लेसमेंट डिक्रीजेस. ऑब्जेक्ट्स मूव विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी, याही केसमध्ये तो कॉन्स्टंट वेलॉसिटीने मूव्ह होतो आहे. व्ही dx बाय dt, पण dx तुमचा निगेटिव्हकडे चालला आहे, म्हणून इट इज व्हेलॉसिटी इज अलॉंग निगेटिव्ह एक्स ॲक्सिस, कारण की डिस्प्लेसमेंट तुमची कमी कमी होते. असं जर मोशन असेल तर
कमी जास्त वेळ वाढतोय, पण डिस्प्लेसमेंट कधी वाढते परत कमी होते, परत वाढते कधी कमी होते, असे डिस्प्लेसमेंट बदलत असेल किंवा पोझिशन तुमची बदलत असेल तर त्याला म्हटलं जातं ऑसिलेटरी मोशन. या केसमध्ये इथं पहिलं टाईम वाढला, डिस्प्लेसमेंट थोडीशी इन्क्रीज झाली, पण नंतर टाईम कॉन्स्टंट झाला पण डिस्प्लेसमेंट मात्र सडनली इन्क्रीज झाले, एकदम अचानक इन्क्रीज झाले. म्हणजे कधी वेलॉसिटी सुरुवातीला थोडी थोडी वाढत होती ना एकदम वाढली, असा प्रकार या ठिकाणी होतो. आणि म्हणजे वेलॉसिटी तुमची कॉन्स्टंट राहू शकत नाही, म्हणून त्याला म्हटलं जातं नॉन युनिफॉर्म वेलॉसिटी. या दोन्ही केसमध्ये वेलॉसिटी मात्र युनिफॉर्म असते. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ वेलॉसिटी विथ टाईम, जसं डिस्प्लेसमेंट झालं तसं वेलॉसिटीच्या बाबतीत. फॉर स्ट्रेट लाईन ग्राफ ऑफ अ वेलॉसिटी टाईम स्लोप ऑफ लाईन गिव्ज अ ॲक्सलरेशन. मी लाईनचा स्लोप काय देतो तुम्हाला, तर ॲक्सलरेशन देतो. इथं काय देतो लाईनचा स्लोप, हा वेलॉसिटी देतो. स्लोप कसा काढतात, रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. वेलॉसिटी जर वेळेनुसार होत आणला बदल म्हणजेच त्याला म्हणतो आपण त्या लाईनचा स्लोप. आता हे स्लोप कसा काढतात हे मॅथमॅटिक्समध्ये तुमचं होईल, आणि मला वाटतं आपणही मागं एकदा बघितलेलं आहे. इथं टाईम बदलतो आहे पण वेलॉसिटी काय झाली तुमची कॉन्स्टंट झाली, म्हणजे ॲक्सलरेशन तुमचं शून्य, डी व्ही बदलत नाही. इथं बघितलं तर ऑब्जेक्ट मूव विथ कॉन्स्टंट पॉझिटिव्ह ॲक्सलरेशन, म्हणजे टाईम वाढलं की वेलॉसिटी पण तुमची हळूहळू इन्क्रीज होते. इकडं डिक्रीज होते म्हणजे निगेटिव्ह ॲक्सलरेशन, पण दोन्ही केसमध्ये ॲक्सलरेशन युनिफॉर्म आहे. ऑब्जेक्ट मूव विथ नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशन, म्हणजे कधी कमी कधी जास्त, कधी कमी जास्त, असं एकसारखं ॲक्सलरेशन त्या ठिकाणी राहत नाही. हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन सांगा दोघांचं आहे. मी इथंही बदल करून टाकला तरी चालेल, इथं फक्त फारच वाटत असेल तर हे काढून टाका. आणि मोशन ऑफ ऑब्जेक्ट विथ नॉन युनिफॉर्म वेलॉसिटी, वेलॉसिटी कॉन्स्टंट राहत नाही. इक्वेशन ऑफ मोशन फॉर युनिफॉर्म ॲक्सलरेशन नोन ॲज न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. यू मे स्टडी दिस न्यूटन्स लॉ ऑफ मोशन इन 9th स्टँडर्ड, बट स्टील वी सी अगेन. कन्सिडर ऑब्जेक्ट मूव्ज विथ युनिफॉर्म ॲक्सलरेशन, सो ऑब्जेक्ट इज मूव्हिंग फ्रॉम ए टुवर्ड्स बी विथ युनिफॉर्म ॲक्सलरेशन. ॲट अ टाईम टी इज इक्वल टू झिरो, ऑब्जेक्ट इज ॲट ए, सो हिअर इज ऑब्जेक्ट. ॲट दॅट टाईम इट्स वेलॉसिटी इज व्ही बिकॉज टी इज झिरो. नाव टाईम चेंजेस, आफ्टर टाईम टी ऑब्जेक्ट इज ॲट न्यू पोझिशन बी, ॲट दॅट पोझिशन वेलॉसिटी इज व्ही, ऑब्जेक्ट इज हिअर. आफ्टर टाईम टी इट्स वेलॉसिटी इज व्ही. ॲक्सलरेशन इज नथिंग बट स्लोप ऑफ अ लाईन ए व्ही. टू कॅल्क्युलेट द स्लोप वी रिक्वायर द टू पॉईंट्स, दिस इज वन पॉईंट, दिस इज अनदर पॉईंट. वी ऑल्सो रिक्वायर द कॉर्डिनेट्स ऑफ दिस टू पॉईंट्स, कॉर्डिनेट ऑफ पॉईंट बी एक्स टू वाय टू, कॉर्डिनेट ऑफ ए एक्स वन वाय वन. स्लोप कॅन बी रिटन आज वाय वन मायनस वाय टू ऑर वाय टू मायनस वाय वन. यू मे राईट वाय टू मायनस वाय वन अँड एक्स टू मायनस एक्स वन. सो युझिंग द युअर ग्राफ एक्स टू इज दिस मच डिस्टन्स अँड दॅट डिस्टन्स इज टी, सो वी राईट टी. वाय टू इज दिस मच डिस्टन्स अँड दॅट डिस्टन्स इज नथिंग बट व्ही, सो वी राईट व्ही. वाय टू इज व्ही, सो एक्स टू यू गेट, वाय टू गेट. फॉर एक्स वन वाय वन, एक्स वन टाईम इज झिरो सो झिरो, वाय वन दिस मच डिस्टन्स सो इट इज यू. सबस्टिट्यूट दॅट व्हॅल्यू हिअर, सो व्ही मायनस यू डिवाइड बाय टी मायनस झिरो. सो टी मायनस झिरो इज अ टी, शिफ्ट दॅट टी टू दिस साईड, सो ए इंटू टी, ॲक्सलरेशन इंटू टी इज इक्वल टू व्ही मायनस यू. शिफ्ट दिस यू टू अदर साईड अँड री राईट द इक्वेशन, व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी, कॉल्ड फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन ऑर न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन.
To calculate the second, we find the displacement of object. Displacement is nothing but area under the curve in velocity time graph. So this much area, this total area is nothing but the displacement. So this area is composed of two areas, area of this rectangle plus area of this triangle. So this is the area below the line. So yes, that is the displacement. Area of rectangle ACDO plus area of a triangle ABC or ACB. So area of rectangle is nothing but length into breadth. Area of a right angle triangle is 1 half base into height. Length, that means this much distance, that distance is a t. Breadth, this much distance, and this distance is this much distance, that is a u. So t into u, 1 half. Base of a triangle is this AC, and AC is nothing but t. So base t. Height, this height. And that can be calculated, V minus U gives you this much height, which is equivalent to BC. V minus U, this gives you this length, that length is equal to BC. Substituting the value, UT plus 1 half, inside bracket, V minus U into T, but V minus U is nothing but AT from equation 1. Here we have calculated V minus U is AT. Substitute that value here. So UT plus 1 half AT into T gives the equation S is equal to UT plus 1 half AT square T into T T square, called as the second equation of motion. To calculate the third equation, assume object move with constant acceleration. So object is moving with constant acceleration. At that time, so we take the average velocity, and V average is equal to V plus U divided by T. Final velocity plus initial velocity divided by 2. Since displacement is nothing but velocity into time, why? Because velocity is nothing but displacement upon time. So from that we write displacement is velocity into time. Velocity, this average velocity, time is a t. We know a, that is acceleration, is equal to v minus u divided by t. Shift this to the other side and a to the one side. So t is equal to v minus u divided by a. Substitute here value of a t, that is v minus u divided by a. 2a, shift to the LHS side. 2a is v plus u into v minus u, using the formula a plus b in one bracket and a minus b in other bracket. We write v square minus u square. Shift u square to the LHS side. It minus, if you shift to the LHS side, it becomes a plus. And so 2as plus u square is equal to v square, or we write v square is equal to u square plus 2as. That is the third equation of motion. So these are the three equations of motion. Remember these three equations you require that while solving the problems.